निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग सादर करीत आहे गोष्टी एकनाथजींच्या। संकलक शशिकांत मांडके, अभिवाचन वैदेही गोडबोले, सुश्रुत जोशी। नवं क्षेत्र, नवी जबाबदारी। सगळ्या मुलांमध्ये गुरुजींच्या गोष्टींबद्दल मोठी उत्सुकता निर्माण झाली होती, म्हणून गुरुजी यायच्या आधीच सगळी मुलं येऊन बसलेली असायची। आज गुरुजी आले आणि मुलांना म्हणाले, मुलांनो, मी तुम्हाला ज्या गोष्टी सांगतो त्या गोष्टी मनोरंजक किंवा विनोदी अशा नसतात, उलट त्या जरा गंभीरच असतात। एक गोष्ट मात्र खरी की त्या गोष्टींमधून तुम्हाला नवीन माहिती मिळते, तुम्हाला काहीतरी शिकायला मिळतं। कदाचित काही मुलांना ते कंटाळवाणं वाटत असेल। सौमित्र उभा राहिला आणि म्हणाला, गुरुजी, तुम्ही आम्हाला सगळं चांगलंच सांगता आणि त्यातून आम्हाला काहीतरी शिकायलाही मिळतं। एकनाथजींचं उदाहरणच घ्या ना, ते सारखे काम करत असायचे, त्यांच्यावर खूप संकटं आली, पण त्या संकटांशी त्यांनी निधडेपणाने सामना केला आणि यश मिळाल्यावरच ते त्यातून बाहेर पडले। समाजाची सेवा आणि देशभक्ती आम्ही सदैव लक्षात ठेवावी। या गोष्टींचा आम्हाला कंटाळा आला असता तर एक एक करत आम्ही सगळेच निघून गेलो असतो आणि मग तुम्ही आणि मी एवढेच शिल्लक राहिलो असतो। हे ऐकून सगळेच हसायला लागले। सौमित्राचं बोलणं ऐकून गुरुजींना बरं वाटलं। त्यांनी पुढे बोलायला सुरुवात केली। म्हणाले, सरकारने संघावर बंदी घातली होती। हजारो स्वयंसेवक तुरुंगात होते। संघ शाखांचं भरणं बंद झालं होतं। त्यामुळे तरुणांमध्ये देशप्रेमाचं बीजारोपण करण्याचं काम थांबलं होतं। संघाच्या जागी दुसरी एखादी संघटना असती तर या सरकारी बंदीच्या तडाख्याने कधीच नष्ट झाली असती, पण संघ म्हणजे हरळीची मुळी होती आणि आहे, ती उपटणं अशक्यच होतं। एकनाथजींसारखे शेकडो हजारो कार्यकर्ते संघ जिवंत ठेवण्यासाठी दिवसरात्र राबत होते। त्याच बाबतीत आपल्याला काय करता येईल याबाबत एकनाथजींनी आणि इतर लोकांनी विचार करायला सुरुवात केली। त्यातून असं ठरलं की एक नवीन संघटना सुरू करायची। तिचं नाव ठेवलं अखिल भारतीय विद्यार्थी परिषद। ही परिषद महाविद्यालयातील विद्यार्थ्यांच्या संघटनेचं एक काम करते। एकनाथजी जबलपूरमध्ये प्रचारक होते। आपल्या कामामुळे आणि खूप लोकांशी त्यांच्या ओळखीपाळखी असल्यामुळे ते खूप लोकप्रिय होते। संघबंदी उठल्यानंतर ते तुरुंगातून सुटले आणि जबलपूरला आले। त्यांचं मोठ्या प्रेमाने स्वागत झालं। मोठी मिरवणूक काढण्यात आली। एकनाथजी एका वाहनावर उभे होते। त्यांच्या गळ्यात फुलांच्या माळा रोळत होत्या। कपाळावर कुंकुम तिलक लागलं होतं। रस्त्यावरच्या दोन्ही बाजूंना लोक उभं राहून एकनाथजींचे जय जयकार करत होते। ही मिरवणूक चौधरी नावांच्या एका गृहस्थांच्या घरासमोर आली। एकनाथजी प्रचारक असताना चौधरींच्या घरी राहत असत। त्यांचं घर आल्याबरोबर एकनाथजी वाहनातून खाली उतरले, चौधरींच्या घरी गेले, सर्व मोठ्या माणसांच्या पाया पडले। मिरवणूक पुढे चालू झाली। चौधरींचं घर ओलांडेपर्यंत एकनाथजी पायीच चालत होते। अशी एकनाथजींची कृतज्ञता आणि नम्रता होती। संघावरील बंदी उठल्यानंतर एकनाथजींना ईशान्य भारतात प्रचारक म्हणून पाठवण्यात आलं। ईशान्य भारतात आसाम, मेघालय, अरुणाचल, मिझोराम, त्रिपुरा, मणिपूर, नागभूमी म्हणजेच नागालँड अशी 7 राज्ये येतात।
एकनाथजींना या भागात 1950 साली पाठवण्यात आलं. एकनाथजींच्या जागी दुसरा एखादा मनुष्य असता तर म्हणाला असता की मी संघटनेवरील बंदीच्या काळात गुप्त राहून धोका पत्करून खूप काम केलं आहे. मी आता साधा प्रचारक नाही होणार. मला वरचं मोठं पद पाहिजे. पण असला गर्विष्ठपणा एकनाथजींच्या मनात अजिबात नव्हता. त्यांनी आज्ञाधारकपणे ईशान्य भारतात प्रचारक म्हणून जायचं मान्य केलं. तिथे त्यांनी काय काम केलं ते आपण उद्या पाहूया, असं म्हणून गुरुजींनी आपलं बोलणं थांबवलं. सगळी कामं सारखीच. गोष्ट ऐकायला मुलं येऊन बसली होती. आल्याबरोबर गुरुजींनी गोष्ट सांगायला सुरुवात केली. ते म्हणाले, एकनाथजी पुष्कळ शिकलेले होते, पण स्वतःबद्दल त्यांना जरासुद्धा गर्व नव्हता. ह्या संदर्भातील ही जबलपूरची गोष्ट आहे. एकनाथजी तिथे प्रचारक म्हणून काम करत होते. नागपूरचे प्रसिद्ध संस्कृत पंडित श्रीधर भास्कर वर्णेकर आणि एकनाथजी चांगले मित्र होते. एकदा वर्णेकर काहीतरी कामानिमित्ताने जबलपूरला आले होते. त्यांना एकनाथजींना भेटायचं होतं. चौकशी केल्यावर कळलं की लवकरच तिथे एक हिवाळी शिबिर भरणार आहे. त्याच्या तयारीसाठी एकनाथजी तिकडे गेलेले आहेत. वर्णेकर शिबिराच्या ठिकाणी गेले. तिथे पुष्कळसे स्वयंसेवक वेगवेगळी कामे करीत होते. त्यांच्याकडे चौकशी केल्यावर एका ठिकाणी एकनाथजी काही स्वयंसेवकांबरोबर तंबू उभारण्याचं काम करत होते. पहिल्यांदा वर्णेकर त्यांना ओळखूच शकले नाहीत, कारण सतत अनेक दिवस उन्हात काम केल्यामुळे त्यांचा चेहरा काळवंडलेला होता. वर्णेकरांनी विचारलं की तुम्ही इथे? एकनाथजी म्हणाले, होय, शिबिरासाठी पुष्कळ स्वयंसेवक येणार आहेत. त्यांच्या राहायची व्यवस्था करायला पाहिजे ना. तंबू उभारणं मोठं कठीण काम असतं, म्हणून मी जरा ह्या स्वयंसेवकांना मदत करतोय. वर्णेकरांना वाटलं, हा मोठा पदाधिकारी आपलं मोठेपण विसरून ह्या तरुणांबरोबर इथे काम करतोय. एकनाथजींबद्दलचा त्यांच्या मनातला आदर वाढला. एकनाथजी आठवणीचे पक्के होते. हे तुम्हाला मी मागेही सांगितलं आहेच. संघटनेच्या कामासाठी आणि विवेकानंद शिला स्मारकाच्या कामासाठी त्यांना देशभर हिंडावं लागत होतं. अनेक माणसांना भेटावं लागत होतं. ती माणसं एकनाथजींच्या बरोबर लक्षात राहत. कोणत्या माणसाशी कोणत्या वेळी दोघात काय बोलणं झालं होतं हे एकनाथजींच्या बरोबर लक्षात असायचं. एकदा एक मजेशीर गोष्ट घडली. त्यावेळी एकनाथजी कर्नाटकात होते. तिथल्या एका गावात स्वयंसेवकांची एक बैठक होती. सहज गंमत म्हणून दूर बसलेल्या एका स्वयंसेवकानं एकनाथजींना दुसऱ्या एका स्वयंसेवकाचं नाव विचारलं. एकनाथजींनी त्या स्वयंसेवकाकडे टक लावून पाहिलं आणि मग ते म्हणाले, तू त्याचं नाव मला का विचारतोयस ते मला माहीत आहे. हा बुद्धू सिंहच ना? एकनाथजींचं बोलणं ऐकल्यावर स्वयंसेवक खळखळून हसू लागले. जबलपूरच्या एका कुटुंबाशी एकनाथजींची चांगली ओळख होती. एकदा त्या कुटुंबातल्या पती-पत्नीचं काहीतरी कारणावरून भांडण झालं आणि पती घर सोडून परगावी निघून गेला. 4 दिवस झाले तरी त्याचा काही पत्ता नाही. घरची सगळी माणसं काळजीत पडली. परंतु एके दिवशी कळलं की तो इंदोरमध्ये आहे आणि तिथे एका धर्मशाळेत राहत आहे. एकनाथजी तिथे गेले. त्यांना तो तिथे दिसला. मग एके दिवशी एकनाथजी त्याला भेटले. त्याची समजूत काढली, पण तो काही केल्या ऐकायला तयार नव्हता आणि तो एकनाथजींनाही तिथून सोडायला तयार नव्हता. त्याला भीती वाटत होती की एकनाथजी परत गेले आणि त्याच्या बायकोला जर सांगितलं तर ती इथे येईल. परंतु एकनाथजींनी त्याच धर्मशाळेत दुसऱ्या एका खोलीत राहणाऱ्या तरुणाला त्या पतीच्या घरी तार पाठवायला आधीच सांगून ठेवलं होतं. त्याने तशी तार करताच त्या पतीच्या घरातील सर्व लोक इंदोरला आले. त्यांनी त्या पतीला गाठलं. एकनाथजींचं काम झालं होतं. ते तिथून निघाले. पण गमतीची गोष्ट अशी की धर्म करता कर्म ओढवलं. एकनाथजी धर्मशाळेतून बाहेर पडले तर एक पोलीस त्यांचा पाठलाग करायला लागला. त्यांना एकनाथजींना पोलीस स्टेशनवर नेलं. चौकशीसाठी एकनाथजींना अनेक प्रश्न विचारण्यात आले, कारण मागल्या 2-4 दिवसात एकनाथजींचं वागणं बघून त्या पोलिसाला शंका आली की ह्या माणसाचा क्रांतिकारकांशी काहीतरी संबंध असावा. पण एकनाथजींनी पती-पत्नीच्या भांडणाची कथा सांगितल्यावर पोलिसांनी त्यांना सोडलं. हा प्रसंग एकनाथजी कार्यकर्त्यांच्या बैठकीत सांगत असत
आणि म्हणत असत की स्वयंसेवकाने लोकांची मदत जरूर करावी, पण त्याच वेळी स्वयंसेवकावर कुणाकुणाचं लक्ष असतं हेही पाहावं. म्हणून स्वयंसेवकाने नेहमी सावध राहायला पाहिजे. एवढं बोलून गुरुजींनी सर्व मुलांना घरी जायला सांगितलं. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.